बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. उपजिल्हा रुग्णालयात तात्काळ हृदयरोग तज्ज्ञ आणि न्यूरोलॉजिस्टचे रिक्त असलेले पद भरण्यात यावं, अन्यथा 24 मार्चला तीव्र आंदोलन करू असा इशारा सामाजिक बांधिलकी आणि युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून देण्यात आलाय. रुग्णालयात गेली अनेक वर्ष ही 2 पदे रिक्त असल्यामुळे अनेक रुग्णांना आपले प्राण गमवावे लागतात. तारुड येथील युवक सूरज डिचोलकर याच्या मृत्यूनंतर हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याची यांनी इशारा दिलाय. नमस्कार. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये उद्भवणाऱ्या अनेक गंभीर समस्यांबाबत सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान व युवा रक्तदाता संघटना यांच्यामार्फत 20 मार्च रोजी जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे शल्यचिकित्सक, पालकमंत्री, त्याचप्रमाणे आपले स्थानिक आमदार यांना निवेदनाद्वारे लक्ष वेधलं होतं. तर या संदर्भात आमच्या संघटनेमार्फत आम्ही जवळपास 2021 पासून बरीच निवेदनं दिली. त्यामध्ये जी रिक्त पदं आहेत ती तातडीने मंजूर करावीत व भरावीत असं त्यांना आवाहन केलं होतं. पण आजपर्यंत त्याच्यावर दुर्लक्ष केला गेलाय. त्यामुळे बऱ्याच रुग्णांना आपला जीव गमवावा लागलाय. या 2 दिवसापूर्वी घडलेली घटना आहे. तळवडा येथील 30 वर्षीय युवक याचं हार्ट अटॅकने निधन झालं. तर त्याला ज्यावेळी तळवड्यावरून उपजिल्हा रुग्णालयामध्ये घेऊन आले त्यावेळी कॅज्युअलिटीकडे नेत असताना स्ट्रेचरवरतीच तो युवक मृत पावलाय. तर अशा या गंभीर घटना घडत असताना सुद्धा आपलं प्रशासन हे पूर्णपणे झोपी गेलेलं असल्यामुळे त्यांना जाग आणण्यासाठी येत्या उद्याच्या सोमवारी आम्ही तीव्र असं स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहे. त्यामध्ये आपण सर्व नागरिकांनी, सावंतवाडी तालुक्यातील सर्व नागरिकांनी सहभागी व्हावं व आमच्या संघटनेला व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान व युवा रक्तदाता संघटना यांच्या मार्फत उभं केलेल्या या लढ्याला आपण उपस्थित राहून हा लढा यशस्वी करण्यासाठी पाठिंबा द्यावा. त्याचप्रमाणे आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील जे महत्वाचं जे म्हणजे आपल्या रुग्णालयाचं जे हृदय आहे म्हणजे काय फिजिशियन, जर फिजिशियनच नसेल म्हणजे हृदयच जर रुग्णालयाला नसेल तर रुग्णालयात चालणार कसं? त्यामुळे सर्वात पहिली आमची महत्वाची मागणी असेल की आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला फिजिशियन द्यावा. फिजिशियन, त्यानंतर अनेक अशी पदं आहेत जी रिक्त आहेत ती पदं तातडीने भरावीत. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावा. यासाठी उद्या आम्ही तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहोत. त्यामध्ये न्यूरोलॉजिस्ट, त्याचप्रमाणे हृदयरोग तज्ज्ञ, ही जी महत्वाची डॉक्टरांची पदं आहेत ही पदं भरावीत. त्याचप्रमाणे जो सफाईगार लागतो, कटर आहे, हा आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाकडे सध्याच्या परिस्थितीमध्ये एकच आहे. तर त्या जागी अजून 2 तरी सफाईगार भरावे, जेणेकरून इमर्जन्सीच्या वेळी कोणत्याही प्रकारचा ह्या रुग्णांना किंवा रुग्णाच्या नातेवाईकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तसेच जर फिजिशियन आला तर आपलं हॉस्पिटल हे सुरळीतपणे 24 तास चालू राहील. यासाठी आम्ही वारंवार शल्यचिकित्सक, त्याचप्रमाणे आरोग्यमंत्री यांचं निवेदनाद्वारे कायम लक्ष वेधत असतो. पण कोणत्याही प्रकारचा याकडे गांभीर्याने विचार केला गेला नसल्यामुळे शासनाला व सरकारला जाग यावी यासाठी असं तीव्र असं स्वरूपाचं आंदोलन उद्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये सकाळी 10:30 वाजता युवा रक्तदाता संघटना व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान व अनेक सामाजिक संघटना ज्या सावंतवाडी तालुक्यामध्ये आज कार्यरत आहेत त्यांच्या मार्फत उद्या आंदोलन छेडण्यात येणार आहे. त्यामध्ये असंख्य युवक, रुग्णांचे नातेवाईक, ज्यांना हा प्रसंग ओढावलेला आहे त्यांनी सर्वांनी यामध्ये सामील व्हावं व हा सर्वसामान्यांचा लढा आहे. ज्या रुग्णांवर असे प्रसंग ओढावलेले असतील हे पुढे ओढावू नये यासाठी सर्व आपण युवकांनी म्हणा किंवा सर्व नागरिकांनी यामध्ये सामील व्हावं. तसेच शल्यचिकित्सक यांनी तातडीने यावर निर्णय घ्यावा आणि ज्या गोष्टी आपल्या खत्तेरीत असतात त्या तातडीने त्याच्यावर निर्णय व्हावा, जेणेकरून रुग्णाला कोणत्याही प्रकारच्या प्रसंगांना किंवा कोणत्याही प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागणार नाही. यासाठी म्हणून हा उभारलेला लढा आहे. यामध्ये सर्वसामान्य सर्व लोकांनी सामील व्हावं. तसेच आपलं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे व सावंतवाडी तालुक्यामध्ये अनेक गावं आहेत जी गावं सगळी सावंतवाडी शहराशी निगडीत आहेत आणि पूर्णपणे डिपेंड हे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयावर असल्यामुळे रुग्णांची कोणत्याही प्रकारची हेळसांड होता कामा नये. त्याचप्रमाणे मृत्यू झाल्यानंतर सुद्धाही त्या डेड बॉडीची हेळसांड होता कामा नये यासाठी म्हणून उचललेलं एक छोटंसं पाऊल आहे. यासाठी सर्व
नागरिकांनी या आमच्या लढ्यामध्ये सामील व्हावं व पाठिंबा द्यावा. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयावरती प्रभारी अधीक्षकांचा भार असल्यामुळे आणि त्यांचा कोणत्याही प्रकारे आपल्या रुग्णालयावरती लक्ष नसल्यामुळे आणि दुर्लक्ष झाल्यामुळे अनेक तक्रारी वारंवार वाढत आहेत. त्यामध्ये रुग्णांची बऱ्या प्रकारे हेळसांड होत आहेत. तर ताबडतोब प्रभारी अधीक्षक जे पद आहे हे शल्यचिकित्सकांनी ताबडतोब अधीक्षक पद कायमस्वरूपी द्यावं, जेणेकरून कोणत्याही समस्यांना तोंड द्यावं लागणार नाही. आणि पूर्णपणे दुर्लक्ष झाल्यामुळे साफसफाई म्हणा किंवा कोणतेही रुग्ण हे रुग्णांना 24 तास डॉक्टरांची सेवा मिळत नसल्यामुळे, त्याचप्रमाणे ओपीडी ही ज्या टायमिंगमध्ये ठरवून दिलेल्या टायमिंगमध्ये होत नसल्यामुळे ग्रामीण विभागातून येणारे जे रुग्ण आहेत त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यांना येऊन पूर्ण वेळ वाट बघावी लागते. काही वेळा डॉक्टर अवेलेबल नसतात. त्याचप्रमाणे जे आपले प्रभारी अधीक्षक आहेत यांचा पूर्ण रुग्णालयावर दुर्लक्ष झाल्यामुळे दिवसेंदिवस तक्रार ही वाढतच जात असल्यामुळे ताबडतोब यावर शल्यचिकित्सकांनी निर्णय घ्यावा आणि कार्यवाही करावी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.